आणि जंगल आहे म्हटल्यावर तर कोण सांगता येत नाही कधी जंगली प्राणी आपले काय येतील. ऑल राईट, सो हे गाईज व्हॉट्सअप एव्हरीबडी. तर आज आम्ही चाललो आहोत कोलगाव मधील एका गावातील म्हणजेच कुणकेरी गावात. आणि तिथे एक धरण आहे जे आम्ही बघितलं नाही अजूनपर्यंत, पहिल्यांदा बघतोय. तर त्या धरणाचं नाव पाळणेकोंड धरण असं आहे. आपल्याला बघायचं आहे कसं आहे ते, खूप ऐकलंय लोकांकडून, पण आता बघूया ऍक्च्युअल मध्ये कसं आहे ते. तर आता आम्ही कुडाळातून निघालोय आणि कुडाळातून आता हे 20 किलोमीटर आहे जिथे आपल्याला जायचं आहे, जो डॅम आहे तो. आणि पहिलं तर आम्ही आता हा हायवे आहे बॉम्बे गोवा, तिथून आपण झारापला जाऊन लेफ्ट घेणार आहोत. तिथून कोलगावमधून नंतर एक आत रस्ता जातो, तिथून जाणार आहोत. आता आम्हाला पण माहिती नाही, पण आम्ही मॅप लावून जातोय. तुम्हाला सांगू जसं जसं की ते कसं जायचं ते, म्हणजे तुम्ही पण नेक्स्ट टाइम नक्की येताना बरोबर प्रॉपर ॲक्युरेट याने जाल. आता आपण इथून झाराप 0 पॉईंट पासून इथून लेफ्ट मारणार, म्हणजे सावंतवाडीला, आणि जो जायला रस्ता आहे आतून तिथून आम्ही जातोय. बघू शकता बघा, लेफ्ट मारून आता आम्ही ह्या रस्त्याने जाणार. हायवे सोडला का तर आता आपण लेफ्ट घेतला इथून कोलगाव फाट्यावरून आणि थोडं पुढे जाऊन आता आपण मॅपमध्ये बघूया लेफ्ट घ्यायचं आहे. बघूया किती आहे इथून ते, माझ्या अंदाजे एक 5-6 किलोमीटर असेल कदाचित. कोलगाव फाट्यावरून आता आपण फक्त एक अर्धा 1 किलोमीटर किंवा 800 मीटर पुढे आलो. आणि हा बघा इथून आपल्याला हा लेफ्ट घ्यायचा आहे. आणि हा लेफ्ट घेतल्यानंतर इकडनं फक्त ॲक्युरेट 2 किलोमीटर आहे. वाटतं चलत जायला पाहिजे, पण नक्की माहिती चालत जाणार, चलत नाही जाणार. गुंगी बोली चालत जाणार तुम्ही. आम्ही चालत गो जाणार. सायमन गो. तुम्ही चलत या. काय गाव आहे ना, छान एकदम. काय चाहिए तुका कसं वाटतं? बाय द वे, यो माझा मित्र म्हणजे भावच आहे आमचा. त्याचा तोंड बेस्ट दाखव. फ्रेंड. जरा लाजतो ते. ए पण एकदम भारी वाटतंय ना, थंड वाटायला लागलं ना इथे आल्यावरती. एकदम डोंगरात घर हे गाव आहे. बघ नाही बघ, अजून लोक बघ गवताचे कुड्या बनवत आहेत. हा एकदम छोटा गावातला रोड आहे, म्हणजे सिंगल गाडी पास होण्या एवढा रस्ता आहे. आणि आजूबाजूला एकदम कराड आहे. समोर डोंगर, ही गाडी. थँक्यू सांगल्याबद्दल थँक्यू. गाडी आहे चांगलं मार्ग चला. तर रोज सारखे आज पण आम्ही रस्ता चुकलो. ह्याने जो लेफ्ट सांगलेला तो घ्यायचा नाही. तर आम्ही गावातून परत बाहेर आलो ह्या रस्त्याला. एक आता काकी भेटलेली आम्हाला, तिने आम्हाला एक रस्ता सांगितला. आता त्या रस्त्यावर आम्ही चालतोय. मी नाही सांगितला, मॅपने दाखवलेला रस्ता. मी थोडी सांगितलं की बाबा ह्या रस्त्याने जा म्हणून. मॅपच्या भरोशावर जायचं असतं. पण आता रस्ता नाही सांगितलं, लक्षात आहे का? अरे रस्ता रे, बरोबर आहे. चल पहिला जातो तो आपण त्याच रस्त्याने. तर आता फायनली आपण ह्या लेफ्टला पोहोचलोय. आता ना होप सो की हाच लेफ्ट असावा. विचारूया इथे कोणाला तरी. राईट लेफ्ट असं. हो नाही राईट वाला लेफ्ट असावा. पुढे जाऊन विचारूया. ऍक्च्युली प्रत्येक वेळी होत नाही असं, पण मॅप वरती विश्वास ठेवला की असंच होतं. तो पण धरणावरती जात होता रस्ता, पण आता विषय काय, तिकडनं 1-1.5 तास लागणार रस्ता खाली उतरायला. आणि हा रस्ता डिरेक्टली तिथे धरणावरतीच जाणार आहे, गाडी घेऊन आपण जाणार. म्हणून आपण ह्या रस्त्याने जातोय. बघूया आता कोणाला तरी विचारूया पहिला आधी. काय बोलले? सरळ गेला ना वर डावीकडे सरळ गेला की डावीकडे म्हणजे लाईट की राईट की लेफ्ट? डावी काय म्हणतात लेफ्ट ना. हाँ ओके चल. इंग्लिश मीडियम रे, बहुत कंफ्यूजन है यार. प्रॉब्लेम है.
डावी लेफ्ट उजवा राईट. हा तर आता फायनली आपण बरोबर रस्त्यावर आहोत. त्या काकीने सांगितलंय आपल्याला की हाच रस्ता घ्यायचा आहे. कुठे वळायला सांगितलं? लेफ्ट ना? यो यो मान. डावीकडे वळायला सांगितलं. ओके सो हा आहे तो लेफ्ट. तो वाला लेफ्ट की हा वाला लेफ्ट? दोन लेफ्ट आहे तिकडे. गडबड झाली रे. तेव्हा तिथे लिहिले पुढे घे गाडी. कुठे लिहिलंय? तेव्हा पुढे घे जरा अगं ह्या जरा पुढे घे. सहर्ष स्वागत नाही रे बघ. पाळणेकोंड धरण स्टॉप आहे ते. हा म्हणजे इकडनंच जायला पाहिजे धनु. इकडनं. होय होय मी सांगते. कशावरून? आई इकडनं घेत असेल. 10, 20, 30, 40 चूज कर. बघलं पटारडा आहे जवळचा. नाही तो आहे ना तो घे. तो पोट घे चल. पहिला एकाच जाऊया मग दुसरे. तू विचारूचा मध्ये बरोबर. आधी इकडे जाऊ मग तिकडे जाऊ. अरे तिने सांगायचं ना बरोबर. तिला सांगता येत नाही. 2 रस्ते आहेत. आम्ही रोज येतो का? दोन डावीकडे. डावीकडे म्हणजे लेफ्टच ना नक्की. होय रे. इकडून आवाज नाही पोहोचणार माझा. मला ओरडायला या जे काकी, अजून ओरडावर येऊन बसतो आता. जिम कॉर्बेटचं जंगल आणि आम्ही पोहोचलोय जिम कॉर्बेट मध्ये. जिम कॉर्बेट. हे काय आहे? जिम कॉर्बेट. उत्तराखंड जिम कॉर्बेट. कुठे फिरायला? आजचं डेस्टिनेशन एकदम भारी वाटते ना. डेस्टिनेशनवर पोहोचण्यापेक्षा ना रस्त्याची मजा घ्यायला भारी वाटते. काय धनु? आणि आमच्या घरापासून बाजूला आहे, आम्हाला आजच समजलंय. हो आणि असली जागा असं आंबोली जायची काय गरज म्हणजे गरज असं नाही. आंबोली सारखं वातावरण इकडे पावसात असणार. सेम टू सेम. भारीच वाटत एवढं म्हणजे आता आम्ही हळूहळू वर चढतोय. अजून वर गेल्यावर किती भारी व्ह्यू येईल काय माहिती. या जागेवर नक्की या. हो नक्की या. एकदम बेस्ट आहे. फक्त ही जागा एकट्यात आहे. सो अवॉइड करा की तुम्ही संध्याकाळचं याल. मोस्टली तुम्ही दिवसाचंच या. म्हणजे जसं की 3-4 वाजताच्या टाइमला आलात तर बरं पडेल. म्हणजे काही प्रॉब्लेम असेल तर तुम्ही लोकल लोकांची मदत पण घेऊ शकतात. आता कसं आहे संध्याकाळ झाल्यानंतर 6-7 नंतर ह्या रूटला कोणी नसणार. आणि जंगल आहे. आणि जंगल आहे म्हटल्यावर तर कोण सांगता येत नाही कधी जंगली प्राणी आपले काय येतील. कोणता वाघ तर नसतीलच पण तरी पण. आणि ते पूर्ण आता वर येईपर्यंत एक पण घर बीर काय नाही. म्हणजे जिथून आपण लेफ्ट घेतलो तिथून तुम्हाला एक पण घर बीर काय दिसणार नाही. पण मला माणसं दिसतात तिकडे. कुठे? हा ते रस्त्यावाले आहे म्हणजे कामवाले आहेत. रस्ता बना रहे बे. Finally we reached at dam. Destination on your समोर. याच्या डॅम कडे पोचलोय. इथे आम्ही गाडी पार्क केली आणि हे बघा लहान पोरगी खेळते इथे. चलो अंदर जाएंगे. गुंगा हो पण बोललो. आणि परत आम्ही आमच्या रूप मध्ये आलो. गॉगल बिगल घालून स्टाईल मारना पडता आहे. तर आता आम्ही पायऱ्या चढून वरती आलोय आणि इथे आता हा गणपतीचं मंदिर आहे आणि त्याच्यावरती धरण आहे. ही आहे गणपतीची छोटीशी सुंदर मूर्ती. तर सावंतवाडी शहरात 2 डॅम येतात. हा पाळणेकोंड डॅम आहे
आणि आमचा ह्याच्या आधीचा पण व्लॉग आहे माडखोल डॅमचा, तो तुम्ही बघू शकता. आणि आता हा नवीन डॅम आहे आणि हे मंदिर किती बाहेरून छान दिसतंय ते तुम्ही बघा. आणि लोक चढतात, पायऱ्यावरती चालले मला सोडून. तर आता आम्ही पोचलोय फायनली वरती आणि हा आहे व्ह्यू. वाव, सूर्यावरच्या पेक्षा पाण्यात जास्त चमकतात. एवढं भारी दिसतंय ना. रिफ्लेक्शन या पाण्यात काय भारीच दिसतं एकदम. बघू शकतात म्हणजे 2 सूर्य आले असे. मस्त आहे जागा, एकदम एक नंबर जागा आहे. सगळ्यांना सांगेन की इथे येऊन तुम्ही एकदा बघू शकता हा डॅम. यायचा रस्ता पण मस्त आहे, म्हणजे पिकनिकला येण्यासाठी पण हा रस्ता खूप चांगला आहे. बघा एकदम शांत जागा, कोण नाही. इथलं पाणी पूर्ण सावंतवाडीला ते देतात, म्हणजे इथून ते पाणी जातं तर पूर्ण सावंतवाडी सिटीला पाणी इथून जातं. तर ही होती माहिती. हा डॅम तुला कसा वाटला? छान मस्त. तर तोंडात का आला तुझ्या? हस मरे. तुला कसं वाटलं? तर पक्षी महाराज तू बोल. मस्त. संध्याकाळच्या वेळेत म्हणजे 3 ते 4च्या टाइममध्ये ह्या डॅमवर नक्की या. एवढं छान सुंदर वातावरण आहे की तुम्हाला इकडून जायचं मनच करणार नाही, एवढं छान सगळं दिसतं. आणि आज तुझ्या स्पीकरला काय आलंय? फुटला? थोडं बरं नाहीये. हो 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 थोडस. तर आता आपण इथून जातोय. सनसेट पण झाला बघा, बघू शकता मस्त वाटते एकदम. आणि इथून आता आपण जातोय. तर आजचं ठिकाण सगळ्यात बेस्ट होतं, आम्हाला पण खूप आवडली ही जागा. आता आपण इकडून चाललोय आणि तुम्हाला पण जरी जागा आवडली असेल तर तुम्ही नक्की या जागेला व्हिजिट करा. जर आमचा व्हिडिओ आवडला तर तुम्ही लाईक करा आमच्या चॅनल व्हिडिओला, सबस्क्राईब करा आणि शेअर करा जास्तीत जास्त, आणि चांगले चांगले कमेंट करायला विसरू नका. थँक्स फॉर वॉचिंग. बाय फॉलो करा. बाय बाय. बाय.